अकोला जिल्ह्यातील पातूर नगरपालिकेला सुप्रीम कोर्टाने दिलासा दिलाय। उर्दू फलकाला विरोध करणारी याचिका कोर्टाने फेटाळून लावलेली आहे। माजी नगरसेविका वर्षा बागडे यांनी ही याचिका दाखल केलेली होती। उर्दू ही लोकभाषा आहे आणि ही कोणत्याही धर्माशी जोडलेली नाही। मराठीबरोबर तिच्या वापरावर कोणताही कायदेशीर प्रतिबंध नाही असं सांगत अकोला जिल्ह्यातील पातूर नगरपालिकेला उर्दू फलक लावायला विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे। भाषिक विविधतेचा आदर राखणे महत्त्वाचे आहे असंही न्यायालयाने म्हटलंय आणि त्याचबरोबर उर्दूसह इतर भाषांची मैत्री करूया असंही मत कोर्टाने नोंदवलंय। पातूर नगरपालिकेच्या माजी नगरसेविका वर्षा संजय बागडे यांनी याला विरोध करत मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती। हायकोर्टाने हा फलक वापरायला परवानगी दिल्यानंतर त्याला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलेलं होतं। मात्र न्यायमूर्ती सुधांशु धुलिया आणि न्यायमूर्ती विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने कायद्यामध्ये उर्दूला बंदी नसल्याचं स्पष्ट केलंय।